अरे ऐकते इंगू तो चोरा दिसते पण आपासून इंग्रावून होता आणि तू अवश्य नाही बस घेता तू माग मालो ते माझं दाखवय तारा माग गाठराव रोकडो येता आलना का दाखवय ताराव आत्ता येता राव दाखवता ती हातिंगा आपासून इंग्रावून होता ती हापायता इंगा बस पावले यो पावले दाखवय म्हाका कोण तो तूं मारतो दाखवय म्हाका आतां कोण तो वो तो यो no.